शेतकरी विषयावर मी लिहिलेली ही कविता शेवटपर्यंत नक्की ऐका. जमिनीत बिरवतो मी, जमिनीत बिरवतो मी, बिरवताना जमिनीत जसं की माझा जीव त्यात ओततो मी. उगवल्यानंतर बी उगवल्यानंतर वाऱ्याची झुळूक येते, जसं माझं पीक डुलतं. त्या पिकाला पाहून मला इतका आनंद होतो की त्याच्यासोबत मी डुलायला लागतो. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच मी सांगतो. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच मी सांगतो. खूप कष्ट करतो मी, खूप कष्ट करतो मी, कष्ट करताना खूप घामही गाळतो मी. मला कूलर फॅन असं काही नसतं, मला कूलर फॅन असं काहीच नसतं, फक्त शेतीचीच हवा घेतो मी. मी रात्री न घाबरता मी माझ्या शेतात जातो, मी रात्री न घाबरता मी माझ्या शेतात जातो. अहो जाऊन मी माझ्या शेतात दार धरितो, जाऊन मी माझ्या शेतात दार धरितो. जसं की चांदण्याच्या उजेडात चिखलात मी खेळतो, जसं की चांदण्याच्या उजेडात चिखलात मी खेळतो. साप विंचू यांना मी माझे मित्र समजतो, साप विंचू यांना मी माझे मित्र समजतो. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच मी सांगतो. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच मी सांगतो. कधी कधी निसर्गही माझ्यासोबत खेळ खेळतो, कधी कधी निसर्गही माझ्यासोबत खेळ खेळतो. माझी सारी मेहनत वाया घालवतो. माझ्या पैशांचं खूप नुकसान होतं, माझ्या पैशांचं खूप नुकसान होतं. याची भरपाई कोणाकडून करून घेऊ मी? माझं पीक गळून पडतं, हे रडून कोणाला सांगू मी? माझं पीक गळून पडतं, हे रडून कोणाला सांगू मी? शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच सांगतो मी. कधी कधी कमवावं लागतं, कधी कधी कमवावं लागतं, तर कधी कधी गमवावंही लागतं, कधी कधी गमवावंही लागतं. मन घट्ट करून जमिनीत पैसा पेरावं लागतं, मन घट्ट करून जमिनीत पैसा पेरावं लागतं. काय हवंय काय नको हे सारं काही बघावं लागतं, काय हवंय काय नको हे सारं काही बघावं लागतं. जसं की छोट्या बाळांना वाढवावं लागतं, जसं की छोट्या बाळांना वाढवावं लागतं. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच सांगतो मी. शेतकरी मी शेतकरी, शेती करणं सोपं नसतं हेच सांगतो मी. जो शेती करतो त्याला ही कविता नक्की पाठवा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.